नमस्कार भावना, माझं नाव स्वप्नील. आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल स्वप्नील ग्राफिक्स हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावना, आज एकदम नवीन कडक एकदम जबरदस्त व्हिडिओ आलेला आहे, तो म्हणजे की मकर संक्रांतीवर. तर आज एकदम जबरदस्त ट्युटोरियल होणार आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. जो नवीन आपला व्हिडिओ येणार त्यांना मी सांगतो की GP लिंकद्वारे हे आपलं जे मटेरियल आहे ते आपण डाउनलोड करतो. तर ऑलरेडी त्यावरती आपल्याला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन मी तुम्हाला देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेलं आहे कसं डाउनलोड करायचं आहे ती सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. ओके, तर चला भावना, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, त्या व्हिडिओमध्येच पासवर्ड आहे, 2 स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर सर्व तुम्हाला पिक्सेल लॅब ओपन करायचं आहे. तर पिक्सेल ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे मी 3 डॉटवर क्लिक करतो आणि इमेज साईज पाहू शकतो तुम्ही. इमेज जे साईज आहे ते म्हणजे 5000 × 6000. ओके, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे यूज टू इमेजवर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे गॅलरीमध्ये बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. ओके, तर भावना पाहू शकतो तुम्ही बॅकग्राऊंड एकदम फुल HD एकदम आहे. कोणतेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही की आपली डिझाईन जी आहे ते फाटणार आहे. ओके, तर एकदम फुल HD तुम्हाला सगळं जे आहे मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर इथे आपण बॅकग्राऊंड ॲड झालेलं आहे. आता इथे आपण केलेलं आपलं जे टेक्स्ट आहे ते इथे मी ॲड करून घेतो. तर आपलं जे टेक्स्ट आहे इथे मी ॲड करून घेतो. तर इथे आपल्याला काय करायचं, रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आणि 100वर न्यायचं. ओके, त्याला आपण लॉक करू. लॉक केल्यानंतर जे आपल्याला आता पुन्हा जे आपल्याला जे एक पतंग आणि जे याच्यामध्ये पिन जे लड्डू वगैरे जे आहे पतंगाची जे पिन जे आहे इथे आपण ॲड करून घेतो. ॲड झाल्यानंतर याला आपण 100% आपण हे करायचं आहे आणि लॉक करायचं आहे. ओके, तर लॉक झाल्यानंतर आपलं जे काही आहे दुसरे जे आहे ते म्हणजे की इथे मी माझा जो लोगो आहे तो ॲड करून घेतो. ओके, तो लोगो इथे चुकीमुळे आलेला आहे. ओके, काय होत नाही, म्हणजे आपल्याला इथे जे आहे डायलॉग पिन जे ॲड करून घेतो. डायलॉग पिन जे पण आपल्याला सरळ इथे आपल्याला 100वर न्यायचं. ओके, तर भावना व्हिडिओ एकदम कमी याच्यात होणार आहे आणि तुम्हाला पण समजणार आहे. ओके, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ जो आहे तुम्ही कमी केलेला आहे. तर इथे आपण जे माझा लोगो आहे तो मी ॲड करून घेतो. जो राहिलेला होता माझा लोगो ॲड करायचा. तर पाहू शकता तुम्ही एकदम खतरनाक आणि एकदम सिम्पलरित्या एकदम आपला व्हिडिओ आपलं जे बॅनर एकदम तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे आणि तुम्हाला जर घावला असेल पासवर्ड तुम्ही लगेच डाउनलोड करू शकता. GP लिंकद्वारे आपलं जे मटेरियल ते डाउनलोड होते. तर आय होप की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.